गुड मॉर्निंग सर। यस, लेट अस स्टार्ट नाउ। इन प्रीवियस सेशन वी हैव फिनिश्ड ट्रिपल इंटीग्रेशन एंड इट्स एग्जांपल्स। नाउ लेट्स गो फॉर द नेक्स्ट टाइप। यस, इवैल्यूएशन, गिव द हेडिंग इवैल्यूएशन ऑफ अ डबल इंटीग्रल। इवैल्यूएशन ऑफ अ डबल इंटीग्रल ओवर the given region, or the given region. Yes, in bracket. Yes, region dila yacha artha limits are not given. Yes, limits are not given for this type of problems. Yes. Given heading, hello. Yes sir. Okay, let's go for the example. We will consider a directly example. On that basis I will clear the concept. What is this case? Yes. The screen is visible for all? Yes, sir. Yes. Consider the example. Yes. Limits are not given in that. Consider the first example. Not first. Go for the third one. Go for the third one. All examples are in first quadrant only. Yeah? The limits are not given type problems. All examples are from the first quadrant only. We have to solve. We have to evaluate for the double integral for first quadrant only. Yes. Had an example. Double integration x square plus y square into x dy, sorry, dx dy over the positive quadrant, over the positive quadrant of the circle, over the positive quadrant of the circle, x square plus y square is equal to a square. Hello. Yes, written problem. Yes, sir. Okay. Let me share now whiteboard. Baga. Jar tumhi example observe kela asel tar baga. Yes. Let me write the solution for the same. Solution. Yes. Let. What is the given area here? Let the given curve. Yes. What is the given curve here? Hello. X square plus y square is equal to a square. That is, yes. It represents, yes. Kya represent karta hai? It represents. It represents a circle with, yes. Center with the center. Hello. 0 0. Yes, it is center 0 0 and a radius. What is the radius here? A. Yes, with radius is equal to a. Yes, and the given double integral. Yes, over the limits. That is over the given region R. Yes, x square plus y square into x. Dx dy. Yes, this is my given problem. Hello. Hello. Is this my given problem? Hello. Barabar ka? Haath hai ka maza given problem? Yes, sir.
Okay. Now we have to find the limits. Yes, we have to find the limits. Okay. बघूया आता लिमिट्स कसे येतात. दिस इज एक्स एक्सेस वाय एक्सेस. ओके ड्रॉ द गिवन एरिया. ओके दिस इज सेंटर ओरिजिन 0 0. वी हैव टू ड्रॉ अ सर्कल. यस वी हैव टू ड्रॉ अ सर्कल विद द रेडियस. हॅलो ए रेडियस. यस वी हैव टू ड्रॉ द सर्कल विथ रेडियस ए. अंडरस्टूड. सपोज दिस इज द सर्कल. Yes, suppose this is the circle with a radius A. Which area of a circle we have to consider? Yes. Positive quadrant. Means what? This part. First quadrant. Yes. This part we have to consider. Suppose this is O, this is A, this is B. Yes, is that clear? We have to consider the first quadrant area as OAB. Is that clear? Hello. ठीक है. Yes sir. What is the equation of circle? Yes, x square plus y square is equal to a square. Is that clear? Hello. बरोबर का equation of circle? Yes sir. Now we have to find the limits. Yes, over this region we have to find the limits. And if you want to find the limits, we have to consider a strip, whether it is parallel to x-axis or it is parallel to x-axis. We have to consider a strip which is parallel to x-axis or y-axis. Sanga ata kutli strip consider karu, parallel to x-axis or parallel to y-axis? Yes. Hello. Parallel to x-axis. Kasa hi consider kara, kai problem nahi. Consider a strip parallel to x-axis. Yes, this is my strip parallel to y x-axis. That means this end points of the strip, end points of the strip gives limits for. Yes, the kashacha limits atil x is equal to. Yes, on this line y-axis, what is the value of x? On y-axis, what is the value of x? A by x. Y axis वरती x ची व्हॅल्यू किती असते? 0. 0. Y axis वरती x x कोऑर्डिनेट किती असतो? 0. And what is the value of x here on this curve? On this curve, what should be the value of x? A. On this curve, what is the value of x? This is the equation of curve. What is the value of x then? Root of how y square इकडे घेतला. Hello. Is that clear? Yes sir. Equation of circle, equation of the curve equation kya hai in terms of x? That is the value of x. No, y axis varti x chi kiti value hai? 0. The curve varti what is the value of x? It is root of a square minus y square. Getting? Hello. Yes sir. Yes. Now these are the limits for x. Now get the constant limits for y. Y साठी कॉन्स्टंट लिमिट्स इथं बघा. इथून ते इथपर्यंत आहे कर्वचा एरिया वाय एक्सिस वरती. इथून ते इथपर्यंत आहे बरोबर. इनिशियल पॉइंट व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ वाय हियर ऍट ओरिजिन? 0. आणि इथे किती असेल ए या पॉइंटला वाय ची व्हॅल्यू? ए. यस वाय इज इक्वल टू ए हियर. इंटरसेक्टिव्ह पॉइंट सांगता येईल का इथला? 0 ए. आणि बी चा इंटरसेक्टिंग पॉइंट? A0. Yes. लक्षात आलं का? हॅलो. Yes sir. Constant limits for y as 0 to a and limits for x as 0 to x is equal to root of a square minus y square. Yes. Now let's consider the theory part. I will write here. Let in the bounded area, in the bounded area OAB. Yes, consider a strip. Consider a strip parallel to x-axis. Okay. On that strip, x varies from
कसा एक्सपायरी होतो है? यस त्या स्ट्रिप वरती एक्स कसा वैरी होतो है? जीरो टू रूट ऑफ ए स्क्वायर माइनस वाय स्क्वायर. ओके एंड वाय वैरीज फ्रॉम यस कुठून वैरी होतो तो जीरो टू ए गेटिंग देअर फोर आय इज इक्वल टू दीज आर द माय लिमिट्स फर्स्ट कॉन्स्टंट लिमिट्स झिरो टू ए सेकंड झिरो टू रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर येस इन टू हे काय आहे याला मल्टीप्लाय केलं एक्स नी तर एक्स क्यूब प्लस वाय स्क्वेअर एक्स व्हॉट शुड बी द करेक्ट ऑर्डर व्हॉट शुड बी द ऑर्डर ऑर्डर ऑफ इंटिग्रेशन dx dy येस dx dy as it is no change. मी आता इथं ऑर लिहितो बरं का ऑर जर कुणी स्ट्रिप पॅरल टू वाय एक्सिस घेतला असतं तर व्हॉट शुड बी माय इंटिग्रल आय इज इक्वल टू येस लिमिट्स फॉर एक्स कसा असला असतं एक्स झिरो टू इथं किती आहे एक्स इज इक्वल ए येस लिमिट्स आता स्ट्रिप अशी उभी असली असती येस मी इथं ड्रॉ करतोय एकच स्ट्रिप कन्सिडर करायची असते प्रत्येक वेळेस मी हा फक्त सेकंडरी पार्ट घेतोय वाय एक्स ऍक्सिस वरती वाय ची व्हॅल्यू किती असते झिरो टू इथं व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ वाय हियर ऑन दिस कर्व अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स येस झिरो टू रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर ओके हा फंक्शन ऍज इट इज अँड व्हॉट शुड बी माय ऑर्डर व्हॉट शुड बी माय getting lakshat ala ka hello if you consider strip parallel to y axis then you will get the limits in this way getting hello yes sir yes sir lakshat ala this is the formation of the double integral yes by given we are in a given region we have to consider a strip whether it is parallel to x axis or parallel to y axis and get the limits accordingly and form the double integral and just evaluate yes hello any doubt in this any doubt in this yes no sir sir order घेताना कन्फ्यूज होतं थोडंस सांगा अरे ऑर्डर घेताना सिंपल लॉजिक आहे बा इथं बघायचं वरती हे काय दिसतंय हे कशासाठी एक्स साठीच लिमिट आहे पहिल्यांदा एक्स येणार बाय डिफॉल्ट राहिलं वाय म्हणून हे नंतर वाय येणार लिमिट सांगतो तुला ऑर्डर काय असणार आहे डायरेक्ट ऑर्डर विचार करायची नाही लिमिट्स बघायचं ते कशासाठीचे आहेत हे इन टर्म्स ऑफ वाय आहे म्हणजे हे वाय इज इक्वल टू तर असणार नाही इट शुड बी इक्वल टू एक्स येस हॅलो येस सर सिंपल आहे लिमिट वरती फोकस ठेवायचं प्रत्येक एक्झाम्पलला मी तेच केलंय अगोदरच्या आपण ट्रिपल पर्यंत जाऊन आलोय ऑर्डर मध्ये तर झोपीत न उठलं तरी पण ऑर्डर सांगता यायला पाहिजे जस्ट बाय ऑब्झर्व विद इन द सेकंड जस्ट ऑब्झर्विंग द लिमिट्स येस हॅलो जायचं सोल्युशन कडे येस सर लेट आय इज इक्वल टू द इंटिग्रल झिरो टू ए झिरो टू रूट ऑफ पहिलं आपण सॉल्व्ह करतोय ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर एक्स क्यूब प्लस एक्स स्क्वेअर वाय काय एक्स वाय स्क्वेअर आहे एक्स वाय स्क्वेअर डी एक्स डी वाय हॅलो इंटिग्रेट दिस फर्स्ट विथ रिस्पेक्ट टू एक्स बघा बरं झिरो टू ए व्हॉट इज इंटिग्रेशन ऑफ एक्स क्यूब एक्स रेज टू फोर अपॉन फोर प्लस वाय स्क्वेअर एज इट इज एक्स इंटिग्रेशन एक्स क्यूब अपॉन टू ओवर द लिमिट्स झिरो टू रूट ऑफ x cube minus y cube dy put the limits 0 to a first ita put up kela root of a square minus y square raised to 4 upon 4 plus y square as it is root of a square minus y square cha square upon 2 yes
no need to consider zero. Yes, hello. Lower limit. Yetaka lakshat, it will be zero. Getting hello. Barubarika. Zero yes, to sir. A. Ata a square minus y square raised to four. Half maja divided by two. Maja kiti yanarate. A square minus y square cha 4 upon 2. Yes, it is square plus ita y square as it is. Root cha square. Maja kiti yanar? Root cha square maja kai? Square root cancel. Upon 2. Yes, dy. Before going for the integration, simplify the function. Mm-hmm. 0 to a bracket squares expansion baga bara a raised to 4 plus y raised to 4 plus sorry minus 2 a square y square upon 4 yala kay karto ita 2 ni multiply karto ani ita 4 karto chalel ka hello yes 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 divide by 4 आता 2y स्क्वेअर ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं ब्रॅकेटमध्ये प्लस 2 a स्क्वेअर y स्क्वेअर मायनस 2 y रेस्ट 4 बरोबर का dy यस 0 टू a पुट अप करा बरं हे वा ही टर्म कॅन्सल 1 बाय 4 कॉन्स्टंट टेक आउट साइड a रेस्ट 4 ॲज इट इज प्लस y रेस्ट 4 मायनस 2 y रेस्ट 4 किती येणार यस 1 बाय 4 ए रेस टू 4 चं इंटिग्रेशन ए रेस टू 4 वाय मायनस 5 बाय 5 ओवर द लिमिट्स 0 टू ए यस 1 बाय 4 पहिल्यांदा ए ठेवलं ए रेस टू 4 ए मायनस ए रेस टू 5 बाय 5 लोअर लिमिट पुटअप करायची परत गरज नाही व्हॉट शुड बी फायनल आन्सर a raised to 5 by 8 किती येते 5 का a raised to 5 by 5 हॅलो बरोबर ना 5 a raised to 5 minus 4 minus 1 4 a raised to 5 upon 5 this 4 4 cancel हॅलो answer is correct हॅलो Yes. Whether the answer is correct. Whether the answer is correct. Yes, sir. Yes, sir. Go for the first page. The first page is important for us. Sketch the region, consider a strip, and form the double integral. That is the important thing. Yes. Hello. Laksha yete ka? Yes. Region. Phakta char curve yetat. Region sati. Circle. Parabola. Straight line.
x-axis, y-axis. Yes, only the four curves. Parabola, circle, straight line, x-axis, y-axis, lines only. 3 to 4 curves only. Getting, hello? Laksha dete ka? Yes, sir. कंप्लीट कर रहे झाले की सांगा मला Yes, first page is completed. Hello. Hello. Yes, sir. Yes, sir. First page is completed. Yes, sir. Second page.
Yes, it is over. Hello. Yes, sir. Okay. Let's go for the next problem. Fourth, it is visible. Evaluate the double integral xy into x plus y dx dy over y is equal to x square and y is equal to x. Evaluate double integral xy into x plus y dx dy over y is equal to x square and y is equal to x. Yes, return. Yes, sir. Okay. Let's start for the solution. Let the region bounded by the curve. Yes. Y is equal to x square. What is it? Represents. Yes. What it represents? How represent kai karto hai? Hello. Parabola. Yes, it represents a parabola. Symmetric about. Yes. X-axis. Madam. Symmetric about. Each y-axis. Power of x is even. Yes. Y. अरे ट्रेसिंग ऑफ कर्व संपला की रे येस सिमेट्रिक अबाउट वाय ऍक्सिस आणि पॉझिटिव्ह साइन आहे त्यामुळे कुठली साइड असेल येस पॉझिटिव्ह साइड ऑफ वाय ऍक्सिस गेटिंग हॅलो अँड वाय इज इक्वल टू एक्स रिप्रेझेंट्स काय रिप्रेझेंट करत लाईन लाईन स्ट्रेट लाईन येस स्ट्रेट लाईन Yes, theta is equal to 45 degree. 45 degree chi line hai. Yes, and the given double integral r ka hai to x plus y hai ka? Yes. Hello. What is the integrand? X into x plus y. XY into dx dy yes let me draw the region now so we can consider a strip and we can consider strip and find the limits yes no yes rough idea sangu shakta curve chi kashi astil symmetric about y axis positive side curve has origin kasa asel curve Yes, is that correct? Is that correct? Hello? Yes, sir. Yes, simple rough sketch we are drawing here. अपेक्षित नाहीये की तो म्हणजे काय म्हणतो ना एक्झॅक्ट असावं बट इट शुड बी पार्शली करेक्ट ओके येस दिस इज माय parabola what is the equation of this parabola hello what is the equation what is the equation hello y is equal to x square yes y is equal to x square next is we have to draw a straight line here yes me the straight line consider karto 45 degree chi रिजन काहीतरी बाउंडेड पाहिजे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे याला मी असं कन्सिडर करतो येस गेटिंग हॅलो दिस इज अ स्ट्रेट लाईन व्हॉट इज द इक्वेशन ऑफ द स्ट्रेट लाईन वाय इज इक्वल टू एक्स येस व्हॉट इज द बाउंडेड रिजन हियर बाउंडेड रिजन
यस ओरिजिन पासूनचा बरोबर आहे का बघा यस अप टू दिस पॉइंट गेटिंग हॅलो दिस इज माय बाउंडेड रिजन गेटिंग हॅलो यस सर यस इन दिस रिजन वी हॅव टू कन्सिडर अ स्ट्रिप नाव इन दिस रिजन वी हॅव टू कन्सिडर अ स्ट्रिप बिफोर दॅट वी वॉन्ट दिस इंटरसेक्टिंग पॉइंट बिफोर दॅट वी वॉन्ट द इंटरसेक्टिंग पॉइंट ओके इंटरसेक्टिंग पॉइंट इथं ओरिजिनचा इंटरसेक्टिंग पॉइंट किती असणार आहे यस झिरो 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 ऑब्विसली ना आता इथला इंटरसेक्टिंग पॉइंट बघा किती असेल कोणी सांगू शकते का हाऊ टू गेट द इंटरसेक्टिंग पॉइंट यस ही दोन इक्वेशन आहेत ना एक्स स्क्वेअर इथं बघा टू गेट इंटरसेक्टिंग पॉइंट एवढा अवघड आहे का टू गेट द इंटरसेक्टिंग पॉइंट वॉट इज द रिलेशन गिवन टू अस यस y is equal to x square and y is equal to x implies काय येतं इथं यस काय येतं x square is equal to x means what त्याला तिकडे सब त्या साइडला शिफ्ट केलं यस तर काय येणार हे x square minus x is equal to 0 तर x कॉमन घेतला x minus 1 is equal to 0 x च्या दोन व्हॅल्यू येतील कुठल्या x 0 आणि यस एक वन जर झिरो असेल कुठलीही आता कुठलंही सपोज करा हे रिलेशन यात पुटअप केले किंवा हे रिलेशन यात पुटअप केले सपोज करा आता ते रिटर्न पुटअप करा त्याच्यामध्ये एक्स व्हॅल्यू वन असताना एक्स व्हॅल्यू झिरो असताना वाय किती असणार आहे यस झिरो ऍज एक्स झिरो इम्प्लाईज वाय झिरो ऍज एक्स इज इक्वल टू वन व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ वाय वन वन देन व्हॉट शुड बी दिस इंटरसेक्टिंग पॉइंट येस वन वन गेटिंग कर दोन दोन ठिकाणी इंटरसेक्ट होत आहेत हॅलो बरोबर आहे का येस झिरो झिरो अँड वन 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 म्हणजे इथला पॉइंट वन वन आला नाव टेल मी द स्ट्रिप विच स्ट्रिप यू वॉन्ट टू कन्सिडर हिअर हॅलो हॅलो कुठली स्ट्रिप पॅरलल टू वाय एक्सेस ओके कुठलीही कन्सिडर करा काही फरक पडत नाही पॅरल टू वाय एक्सेस घेतलं यस एंड पॉइंट ऑफ द स्ट्रिप वॉट इज व्हॅल्यू ऑफ वाय हिअर येस ऑन दिस कर वॉट इज व्हॅल्यू ऑफ वाय पॅराबोलावरती पॅराबोलाचा पार्ट आहे हा वाय ची व्हॅल्यू किती आहे इथं वन एक्स स्क्वेअर मॅडम कर्व इन टर्म्स ऑफ एक्स वी आर गेटिंग लिमिट नो कॉन्स्टंट लिमिट कधी येणार परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ केल्यानंतर आणि इथं व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ वाय एंड पॉइंट व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ वाय एक्स नाउ गेट द कॉन्स्टंट लिमिट्स ड्रॉ द परपेंडिक्युलर लाईन्स फ्रॉम द इंटरसेक्टिंग पॉइंट इथून एक परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ केली इथं येस एक्स ऍक्सिस वरती हिअर व्हॉट इज द लिमिट फॉर एक्स ऍट ओरिजिन झिरो आणि हिअर एक्स इज इक्वल टू वन वन आलं का लक्षात हॅलो गेटिंग येस कन्सिडर अ स्ट्रिप पॅरल टू वाय एक्सिस घेतले वाय वॅरीज फ्रॉम अँड एक्स वॅरीज फ्रॉम वाय ची व्हॅल्यू किती येणार आहे एक्स स्क्वेअर टू येस एक्स बरोबर एक्स वॅरीज फ्रॉम झिरो टू वन देअर फॉर आय इज इक्वल टू पहिल्यांदा कॉन्स्टंट लिमिट्स झिरो टू वन एक्स स्क्वेअर टू एक्स व्हॉट आर द इंटिग्रेंट फंक्शन अवर एक्स वाय इन टू सॉरी एक्स प्लस वाय इन टू एक्स वाय व्हॉट शुड बी द ऑर्डर हॅलो व्हॉट शुड बी द ऑर्डर ऑर्डर काय असेल हॅलो डी वाय डी एक्स
अरे बाळांनो हे काय एक्स दिसतंय ना इथं, हे याचा अर्थ वाय इज इक्वल टू आहे, म्हणून पहिल्यांदा विथ रिस्पेक्ट टू वाय बाय डिफॉल्ट एक्स राहिला. इथं स्ट्रीप एवढी घेतली आपण पॅरल टू वाय एक्सेस, दॅट मीन्स फर्स्ट इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू वाय, नंतर विथ रिस्पेक्ट टू एक्स. गेटिंग? हॅलो. ऑर येस आय इज इक्वल टू 0 to 1. नेक्स्ट, जर मी स्ट्रीप पॅरल टू एक्स ऍक्सेस घेतला असता तर येस वॉट आर द लिमिट्स, येस ऑन दिस वॉट इज द व्हॅल्यू ऑफ एक्स हियर वाय, अँड वॉट इज द व्हॅल्यू ऑफ एक्स हियर ऑन द पॅराबोला रूट वाय, येस इट आज असत एक्स टू रूट वाय. आणि इकडे लिमिट्स फॉर वाय, ड्रॉ अ परपेंडिक्युलर लाईन ऑन वाय ऍक्सेस, ओरिजिनला वाय किती असेल 0 आणि इथं वाय किती असेल 1. आलं का 0 to 1 एक्स टू रूट एक्स, एक्स इज इक्वल टू येस वाय टू कसं येणार असतं वाय टू रूट वाय, एक्स प्लस वाय एक्स वाय, आणि ह्या आला असता डी एक्स डी वाय ऑर्डर ऑफ इंटिग्रेशन. हे आपण कन्सिडर केले, हे तुम्हाला ऑर म्हणून सांगितलं, इफ यू कन्सिडर स्ट्रीप पॅरल टू वाय ऍक्सेस then we'll get this integral. Hello, getting? Yes, yes sir. Samajhte ka? Mi ata red part remove karte baga yatna karan te parat tumhala confusion kar confuse karel. Yes, getting? Hello, laksha dete ka how to form the double integral? Yes sir. Given the region, it is important for us. MCQs will be asked on this part only. 8 to 9 MCQs asnar aahe tyachyavarti MCQ asnarach. Form the double integral or find the limits of the double integral over the given region. Getting? Hello. Yes sir. Let me integrate the function now. तुम्ही ते सॉल्व पण करू शकता असं काही तितकं अवघड नाहीये. ते 0 to 1 हे काय आहे, एक्स स्क्वेअर टू एक्स आहे का? येस सर. आणि एक्स वाय ने कशाला मल्टिप्लाय करायचं, एक्स प्लस वाय ला, एक्स प्लस वाय एक्स वाय, म्हणजे एक्स स्क्वेअर वाय एक्स वाय स्क्वेअर येत का? येस बरोबर का? येस चेक करा, चुकला असेल तर सांगा फक्त. इंटिग्रेट द फंक्शन नाव विथ रिस्पेक्ट टू वाय. हा विथ रिस्पेक्ट टू वाय फर्स्ट टर्मचं इंटिग्रेशन वाय स्क्वेअर बाय टू प्लस लास्ट टर्मचं इंटिग्रेशन वाय क्यूब बाय थ्री ओवर द लिमिट्स एक्स स्क्वेअर टू एक्स डी एक्स विच इज इक्वल टू 0 to x. चेक करा बरं, पहिल्यांदा अप्पर लिमिट ठेवा. आता अप्पर आणि लोअर दोन्ही एक्झिस्ट होतील, व्यवस्थित पुटअप करा. एक्स स्क्वेअर बाय टू येस, पहिल्यांदा एक्स ठेवलं वायच्या ठिकाणी, एक्स एक्स क्यूब बाय थ्री मायनस कर्ली ब्रॅकेट एक्स स्क्वेअर टाका. आता इथं स्क्वेअरचा स्क्वेअर आहे म्हणजे किती येणार आहे, एक्स रेज टू फोर प्लस इथं याचा क्यूब आहे म्हणजे किती येणार आहे, एक्स रेज टू फाईव्ह हे सिक्स सिक्स एम एन असतो, एम एन ए रेज टू एम रेज टू एन ए रेज टू एम एन. Getting? Hello. Curly bracket close, square bracket close, dx. Simplify the terms now. Is 0 to x kas ka ala ita? Zero to one. Getting? Yes. Ata put up kara var, check kara limits fast. X raised to 4 upon 2. Ikade kiti ala parat? X raised to 4 upon 3. मायनस हा ब्रॅकेट मध्ये काय येतं, एक्स रेस टू सिक्स बाय टू प्लस एक्स रेस टू एक्स रेस टू सेवन बरोबर का? हॅलो अपॉन थ्री कर्ली ब्रॅकेट क्लोज स्क्वेअर ब्रॅकेट क्लोज डीएक्स. सिम्प्लिफाय करा अजून जेवढं सिम्प्लिफाय होतंय बिफोर इंटिग्रेटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. 0 to 1 हा
एक्स रेस टू फोर इत ब्री प्लस टू मे कि फाइव एक्स रेस टू फोर बरबर का अपॉन सिक्स माइनस एक्स रेस टू सिक्स बाय टू माइनस एक्स रेस टू सेवन बाय थ्री वेदर इट इज करेक्ट हेलो वेदर इट इज करेक्ट हेलो वेदर इट इज करेक्ट यस नाउ इंटीग्रेट फाइव बाय सिक्स एज इट इज एक्स रेस टू फोर इंटीग्रेशन फाइव अपॉन फाइव माइनस एक्स रेस टू सिक्स इंटीग्रेशन x raised to 6 integration x raised to 7 upon yes 2 into 7 minus x raised to 7 integration 8 upon 3 into 8 over the limits 0 to 1 ata lower limit exist hona nahi because it is 0 just put the value of upper limit here 5 5 get cancel 1 theva is effect 1 upon 6 minus 1 by 14 minus 1 upon 24 tell me the value value of the double integral use calculator and get the answer kasa karayche mi sangitle bracket la kayala hmm baga var kiti iti value yete ka as hmm Yes, what is answer? Use a calculator and tell me the answer. 3 divided by 56. 3 upon 56. Yes, this is the answer. Complete karo. Hey, apna the form karta hai la paise. Complete this. Complete this. After that, I will consider attendance. Roll number 8. Twenty-six. Twenty-seven. Thirty-two. 36 42 44 44 44 present sir double 4 42 is present I know that present sir Yes, 44 is also present. 46. 54. 64. 65. 67, 68. Yes, absent roll numbers. I will call once. Check it once. 8, 26, 27, 32, 36, 46, 54, 64, 65, 67, 68. 36 present, sir. Okay. अजून कोण आहे का दहा मुलं अब्सेंट आहेत अजून करेक्ट आहे ना नाव इट इज करेक्ट इट विल टेल यू विथ आवर आन्सर
यस समजते का बघा हे काय करायचं माहित आहे का बुकलेट मध्ये एक्झाम्पल्स आहेत ओव्हर द रिजन तिथं रिजन ट्रेस करायचा लिमिट फाइंड आउट करायचं येते का बघा इंटरसेक्टिंग पॉइंट फाइंड आउट करून लिमिट फाइंड आउट करता येते का बघा येस दिस इज अ टाइप 3 प्रॉब्लेम फॉर्म द डबल इंटिग्रल विथ द गिवन रिजन अंडरस्टूड हॅलो समजल्यासारखं वाटतंय का हे येस डू इट मोर अँड मोर प्रॅक्टिस देन ओनली यू आर एबल टू फॉर्म स्केच द रिजन अँड आफ्टर दॅट यू कॅन कन्सिडर स्ट्रेप अँड देन यू आर सपोज टू फाइंड द लिमिट्स अजून एक लक्षात ठेवा स्ट्रिप कशी पण घेता येत नाही आता हा कर स्मूथ आहे म्हणून इथं एक्झिस्ट झालंय एकच स्ट्रिप सपोज करा द रिजन असा असेल येस हा पॅराबोला आहे इथून एक लाईन गेली आणि इथून एक लाईन गेली वेट अ मिनिट हा एक्स ऍक्सेस हा वाय ऍक्सेस बेटर वे टू अंडरस्टँड इन दिस वे हा तुमचा पॅराबोला आहे ठीक आहे इथून एक लाईन गेली ठीक आहे इथं कशी स्ट्रिप चालते पण कर्व जर स्मूथ नसेल तर बघूया मी एक्झाम्पल शोधतो तसं आणि तुम्हाला घेत कन्सिडर करतो कम्प्लीट झालं फर्स्ट पेज सेकंड पेज हॅलो हॅलो येस सर हा कम्प्लीट दिस पार्ट ऍड फॉर टू एक्झाम्पल फॉर होमवर्क हॅलो दिसते का Yes. सिंपल एक्झाम्पल आहे 6.4.24 येस इव्हॅल्युएट डबल इंटिग्रल एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर डीएक्स डीवाय ओव्हर द गिव्हन रिजन ऑफ अ सर्कल एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू 1 लक्षात येतो का हा रिजन येस द स्क्रीन इज विजिबल हॅलो येस सर 6.4.24 just write down the numbers 6.4.24 and one more example you will consider here
Yes, one more example, 6.1.10. Hello, screen is visible. Yes, over the region bounded by the curve. Here is y is equal to 0 is there. X is equal to y and x is equal to 1. All threes are straight line. All threes are straight line. Y is equal to 0 means? 0 x is equal to y means 45 degree line. X is equal to 1 means a line which is parallel to y axis. Yes. Yaveni, he tayar hoil. Itar sa limits find out karan, integral evaluate karan. Getting? Hello? Yes. Two examples, 6.2.24 and 6.1.10 for homework. Try to solve it if possible. We will stop here. Thank you.